फ्रेंड्स, अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे। आज मी तुम्हाला ब्लूबेरी स्मूदी कशी बनवतात हे मी दाखवणार आहे। तर मग बघूया आपण अनिकाज किचनमध्ये ब्लूबेरी स्मूदी कशी बनवतात ते। खूप छान टेस्टी अशी ही स्मूदी लागते आणि खूप हेल्दी पण आहे। तुम्ही जरूर करून बघा आणि तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक शेअर सबस्क्राईब करा। धन्यवाद।